जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं. अवकाळी पावसानं वैभववाडी, कणकवली, देवगड तालुक्यांसह रत्नागिरी जिल्ह्याला देखील झोडपून काढलाय. विजांच्या कडकडाटासह सायंकाळी वादळी पाऊस कोसळला. वादळी वाऱ्यासह सुमारे तासभर हा पाऊस बरसला. वैभववाडी तालुक्यात सायंकाळी अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे अनेकांची तारांबळ उडाली. शेतात ठेवलेली गुरांच्या वैरणीसह अन्य साहित्य भिजून गेलं. ग्रामीण भागातील वीज पुरवठा उशिरापर्यंत ठप्प होता. अवकाळी पडलेल्या पावसामुळे कोरोनामुळे संकटात सापडलेल्या आंबा बागायतदारांचं काही प्रमाणात नुकसान झालंय. वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या पावसामुळे नुकसान झाल्याची शक्यता आहे. कणकवली तालुक्यातील ग्रामीण भागात सायंकाळी वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. अचानक पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांसह सर्वांचीच धांदल उडाली. खारेपाटण, फोंडाघाट, नांदगाव आदी ग्रामीण भागात चांगलाच पाऊस पडला. वादळी वाऱ्यासह पडलेल्या पावसामुळे नांदगाव देवगड रस्त्यावर असलदे इथं झाड कोसळून रस्ता बंद झाला होता. कणकवली शहरात पाऊस पडला नसला तरी आलेल्या वादळी वाऱ्यानं शहरातील पटवर्धन चौकात दुकानांचे पत्रे उडून गेले. गवाणकर यांच्या हार्डवेअर दुकानालगत असलेल्या प्लास्टिक पाण्याच्या टाक्याही उडून गेल्या. देवगड तालुक्यात विजेच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पडला. अचानक आलेल्या पावसानं आंबा बागायतदारांसह सारांचीच तारांबळ उडाली. सोसाट्याच्या वाऱ्यानं शहरात लावलेले बॅनर तुटून गेले. देवगड जामसंडे शहरासह तालुक्यातील वीज पुरवठा खंडित झाला. रत्नागिरी जिल्ह्यात राजापुरात मुसळधार पाऊस पडला. सायंकाळी 4:30 वाजल्यापासून शहरासह ग्रामीण भागात पाऊस पडण्यास सुरुवात झाली. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.